हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू म्रुन्स कुकबुक. आज घेऊन आलो आहोत एक पौष्टिक नाश्ता. हा सर्वांनाच आवडेल, हिरव्या मुगाचे आप्पे. तर चला रेसिपी पाहूयात. मुगाचे आप्पे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मोड आलेले मूग, दही, अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला, अर्धी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली, धणे जिरे पूड, मीठ, आलं, मिरची, लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिलं आपण खोबरं, लसूण, मिरची आणि आलं हे बारीक करून घेऊयात. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेणार आहे, वाटणामध्ये ऍड नाही करणार. हे थोडंसं वाटून घेतल्यावरती ह्यामध्ये आपण मोड आलेले हिरवे मूग ऍड करूयात. कमीत कमी पाणी घालून आपण हे मिक्सर मधनं ग्राइंड करून घेऊयात. हिरवे मूग थोडेसे ग्राइंड करून घेतलेले आहेत. ह्यामध्ये आता आपण थोडं दही ऍड करूयात. आणि थोडंसं पाणी ऍड करू. पाणी अगदी थोडंसं ऍड करा आणि हे सगळं परत एकदा ग्राइंडर मधनं फिरून घेऊ. ह्याची एक फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. जसं आपण डोसाचं पीठ घेतो तसं केलेलं आहे. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्या बॅटर मध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा ऍड करूयात, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, धणे जिरे पूड, हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे बॅटर आपण फर्मेंट करायला ठेवूयात. मीठ आपण एकदम लास्ट ऍड करणार आहोत. साधारण 20 ते 30 मिनिटं हे बॅटर फर्मेंट करायला ठेवलं होतं. ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करूयात, चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. एका आप्पे पात्रामध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झालं की आपलं बॅटर ह्यामध्ये ऍड करूयात. फ्लेम मी मीडियम वरती ठेवलेली आहे. ह्याला एक छोटीशी वाफ देऊन घेऊ. साधारण 2 मिनिटं आपण वाफ देऊन घेतलेली आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मस्त सॉफ्ट मुगाचे आप्पे रेडी आहेत. असेच आपण बाकीचे आप्पे पण करून घेऊयात.